Hello friends, welcome to our YouTube channel. Today in this lecture we will study about paper pattern of our 10th standard. So what's the paper pattern? Paper pattern is totally similar to your 9th standard paper pattern. 9वीचा जो पेपर पॅटर्न होता तसाच सिमिलर हा 10वीचा सुद्धा असणार आहे. यामध्ये तुम्हाला पेपर असणार आहे टोटल 100 मार्क्सचा. मग 100 मार्क्स मध्ये रिटन पेपर जो आहे तो पेपर 80 मार्क्सचा आणि इंटरनल मार्क्स जे आहे ते तुमची ओरल वगैरे बाकीचे एक्झाम्स असतील त्या शाळेकडून तुम्हाला दिले जातील. युअर स्कूल विल कंडक्ट दॅट. सो इंटरनल मार्क्स फॉर 20 मार्क्स. इंटरनल किती असतील 20 मार्क्स. त्यामध्ये आता बघूया आपण देयर विल बी 6 सेक्शन्स इन युअर एक्झाम पेपर पॅटर्न. तुमच्या पेपर पॅटर्न मध्ये 6 सेक्शन असणार आहेत. 6 सेक्शन मध्ये बघा आपण पहिलं सेक्शन काय असणार आहे लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडी असणार आहे 10 मार्क्स साठी. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या ग्रामरच्या ऍक्टिव्हिटीज असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मिनिंगफुल सेंटेन्स क्रिएट करायचं असेल किंवा एक छोटंसं शॉर्ट सेंटेन्स दिलेलं असेल त्याला मोठं करून लिहायचं असेल असं असतं. किंवा एक वर्ड चेन असते. जसं तुम्हाला 9th ला होतं लँग्वेज स्टडी मध्ये सेम तसंच असणार आहे. आणि आपल्या टेक्स्टबुक मध्ये ज्या लँग्वेज स्टडी दिलेले असतात त्या लँग्वेज स्टडीचा सुद्धा अभ्यास आपल्याला या 10 मार्कामध्ये होत असतो. त्याचा अभ्यास आपल्याला इथे उपयोगी पडत असतो. त्यानंतर बघूया सेक्शन सेकंड. सेक्शन सेकंड मध्ये काय असतील तिथं तुम्हाला मिळतील टेक्स्च्युअल पॅसेजेस असतील. देयर विल बी टेक्स्च्युअल पॅसेजेस फॉर 20 मार्क्स. 20 मार्क्स साठी 2 टेक्स्च्युअल पॅसेजेस असतील 10 मार्काचे 2. मग त्याच्यामध्ये कसं नेहमीसारखंच कन्स्ट्रक्शन. पहिले तुम्हाला पॅसेज मधून बघून काही उत्तर असतील. त्यानंतर 2 मार्काचं एक उत्तर असतं ते मोठं लिहावं लागतं. नंतर पर्सनल रिस्पॉन्सचा एक क्वेश्चन असतो तो सुद्धा मोठा असतो. डू एज डायरेक्टेड असतं. त्यामध्ये ग्रामरच्या पण काही ऍक्टिव्हिटीज असतात. सिमिलर वर्ड्स फाइंड आउट करणे, अपोजिट वर्ड करणे, अल्टरनेटिव्ह वर्ड शोधून काढणे हे सगळं तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेजेस मध्ये असेल. मग पॅसेजेस सोडवण्यासाठी तुम्हाला आधी काय केलं पाहिजे तुम्हाला आधी टेक्स्टबुक मध्ये जे आपले चॅप्टर्स आहेत ते सगळे चॅप्टर्स व्यवस्थितपणे समजून घेतले पाहिजेत. त्याचा व्यवस्थितपणे अर्थ समजलेला असला पाहिजे आणि मग त्यानुसार तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहिता आली पाहिजे. हे आपल्याला इथं करायचं आहे सेक्शन सेकंड मध्ये. सेक्शन सेकंड आहे 20 मार्कासाठी टेक्स्च्युअल पॅसेजेस. त्याच्यानंतर येतो सेक्शन नंबर 3 दॅट इज पोएट्री सेक्शन. कविता. त्याच्यामध्ये काय असणार आहे हा 10 मार्काचा विभाग आहे. 10 मार्काचा सेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला 5 मार्कासाठी टेक्स्च्युअल पोएम येणार आहे आणि 5 मार्कासाठी तुम्हाला ऍप्रिसिएशन ऑफ पोएम येणार आहे. तर टेक्स्च्युअल पोएम मध्ये काय असणार आहे तर टेक्स्च्युअल पोएम मध्ये तुम्हाला एक पोएम दिलेली असेल. त्याच्यावरती आधारित 5 मार्काचे 2-3 प्रश्न विचारलेले असतील. 2-2 मार्काचे 2 आणि 1 मार्काचा 1 असे मिळून प्रश्न विचारलेले असतील आणि त्याची पोएम मधून व्यवस्थितपणे वाचून समजून घेऊन आपल्या शब्दामध्ये सोप्या शब्दामध्ये उत्तरं लिहायची असणार. ते पोएट्री मध्ये टेक्स्च्युअल पोएम मध्ये 5 मार्कासाठी. आणि ऍप्रिसिएशन ऑफ पोएम आपण ऑलरेडी आपल्या पहिल्या एका व्हिडिओ लेक्चर मध्ये बघितलेलं आहे की ऍप्रिसिएशन कसं लिहायचं आणि मागच्या वर्षी सुद्धा याची प्रॅक्टिस झालेली आहे. तर ऍप्रिसिएशन ऑफ पोएम हे 5 मार्कासाठी असं पोएट्री सेक्शन असेल 10 मार्काला. टोटल टेक्स्टबुक मध्ये बघायला गेलं तर 7-8 पोएम पेक्षा जास्त पोएमच नाहीये. त्यामुळे प्रत्येक पोएमचं ऍप्रिसिएशन जर आपण रायटिंग प्रॅक्टिस मध्ये लिहून ठेवलेलं असलं तर आपल्याला व्यवस्थितपणे ते लक्षात राहील आणि हे 5 मार्क्स आपले फिक्स होऊन जातील. त्यानंतर सेक्शन 4. सेक्शन 4 मध्ये तुम्हाला 15 मार्काचा सेक्शन 4 असणार आहे. त्याच्यामध्ये नॉन टेक्स्च्युअल पॅसेज एक येतो तो असतो 10 मार्कासाठी. जसे टेक्स्च्युअल पॅसेजेसचं कन्स्ट्रक्शन होतं की काही प्रश्न लिहायचे त्याचे पॅसेज मध्ये बघून उत्तर लिहायचे, काही मनाने लिहायचे, एक पर्सनल रिस्पॉन्स आणि काही ग्रामर असं मिळून तो 10 मार्काचा नॉन टेक्स्च्युअल पॅसेज असणार. पुस्तकाच्या बाहेरचा एखादा पॅसेज लिहिल आणि यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं असतं तुमची व्होकॅब्युलरी व्यवस्थितपणे डेव्हलप असणे गरजेचे असते जेणेकरून तुम्हाला नॉन टेक्स्च्युअल पॅसेज पण वाचल्याबरोबर समजता यावा यासाठी. आणि त्यानंतर असते समरी रायटिंग. समरी रायटिंग ही 5 मार्कासाठी दिलेली आहे. समरी रायटिंग मध्ये काय जर हा जो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आलेला असतो त्याचाच आपल्याला 1/3 करून लिहावं लागतो समरी रायटिंग मध्ये. म्हणजे त्याच पॅसेजची समरी आपल्याला 1/3 करून लिहायची असते. 1/3 करून म्हणजे काय समजा पॅसेज हा 150 वर्ड्सचा आहे. सपोज कन्सिडर द पॅसेज विल बी फॉर 150 वर्ड्स. आपल्याला काय करायचं असतं त्याचं 1/3 150चा 1/3 किती येणार 50. म्हणजे आपल्याला 50 वर्ड्स मध्ये त्याची समरी लिहायची असते. मग समरी लिहिताना काय करायचं असतं जो पार्ट नाही आवश्यक नाहीये किंवा जो पार्ट डिस्क्रिप्शनचा आहे तिथे एक्झाम्पल जास्त दिलेले वाढवून सांगितलेलं आहे असा पार्ट कट करायचा असतो आणि मेन इम्पॉर्टंट जे आहे ते लिहायचं असतं 50 वर्ड्स मध्ये. दॅट इज समरी रायटिंग फॉर 5 मार्क्स. इथपर्यंत हे झालं. त्यानंतर काय आहे की सेक्शन 5. सेक्शन 5 काय आहे हा आहे टोटल 20 मार्कासाठी. हे 5 सगळे मिळून काय 20 मार्क्स साठी आहे सेक्शन 5. तो आहे रायटिंग स्किल्सचा. सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन हा आहे की रायटिंग स्किल्स मध्ये काय काय असणार आहे
तर लेटर रायटिंग असेल ती असेल 5 मार्कासाठी. मग लेटर रायटिंग मध्ये पण तुम्हाला ऑर येतं की फॉर्मल लेटर रायटिंग आणि इनफॉर्मल लेटर रायटिंग दोन्हीसाठी क्वेश्चन्स असतात. ते 5 मार्काचं लेटर रायटिंग. त्यानंतर इन्फॉर्मेशन ट्रान्सफर हे असतं 5 मार्काला. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मध्ये काय असतं की व्हर्बल इन्फॉर्मेशन नॉन व्हर्बल मध्ये ट्रान्सफर करायची असते आणि नॉन व्हर्बल असेल तर तिला व्हर्बल मध्ये ट्रान्सफर करायचं असतं. असे ऑर मध्ये एकमेकांना दिलेले असतात. ते सुद्धा 5 मार्कासाठी आहे. व्हर्बल इन्फॉर्मेशन नॉन व्हर्बल मध्ये ट्रान्सफर करणे म्हणजे काय, तर तुम्हाला एक पॅसेज दिलेला असतो आणि त्या पॅसेजला तुम्हाला कशामध्ये कन्वर्ट करायचं असतं. एक तर त्यांनी सांगितलं असेल पाय चार्ट, तर पाय चार्ट मध्ये किंवा एखादा टेबल असेल बनवायचा त्याच्यामध्ये हे सगळं किंवा ट्री डायग्राम बनवायचे असेल तशामध्ये कन्वर्ट करायचं असतं. किंवा जर त्यांनी नॉन व्हर्बल मध्ये तुम्हाला डेटा दिलेला आहे तर तुम्हाला समजा टेबल मध्ये किंवा ट्री डायग्राम मध्ये किंवा पाय चार्ट मध्ये किंवा आणखी कशामध्ये डेटा दिलेला आहे त्याचा तुम्हाला पॅसेज लिहायचा असतो. हे करणे तुम्हाला 5 मार्कासाठी असतं. हे आपण बघणार आहोत. त्यानंतर आणखी 5 मार्क असतात स्पीच रायटिंग साठी किंवा डायलॉग रायटिंग साठी. तर स्पीच रायटिंग मध्ये काय असतं, एक विषय दिलेला असतो, त्या विषयावर तुम्हाला स्पीच खूप मोठी लिहायची असते व्यवस्थितपणाने. 1 पेज तरी भरली पाहिजे एवढी स्पीच असते. तर ती 5 मार्कासाठी. आणि डायलॉग रायटिंग असतं ते स्पीचला ऑर म्हणून आलेलं असतं. पण डायलॉग रायटिंग मध्ये पण काय असतं, तुम्हाला 3 प्रश्न असतात, छोटे छोटे सिंपल प्रश्न असतात. तुम्हाला स्वतः डायलॉग क्रिएट सुद्धा करावा लागतो आणि डायलॉग फिलअप सुद्धा करावा लागत असतो. तर हा सुद्धा स्पीच रायटिंगचा ऑर मध्ये आलेला एकदम सोपा ऑप्शन आहे. तर हा असतो 5 मार्काला. त्यानंतर आहे न्यूज, याला एक्सपांड द थीम म्हणतात. न्यूज रिपोर्टला किंवा स्टोरी टेलिंगला या दोन्हीचा मिळून एक्सपांड द थीम हा कन्सेप्ट आहे. तर त्याच्यामध्ये काय आलेलं आहे, न्यूज रिपोर्ट म्हणजे एखादी न्यूज हेडलाईन दिलेली असेल त्याच्यावर आधारित तुम्हाला न्यूज लिहून दाखवायची असते. ते आपण यामध्ये बघणार आहोत. आणि न्यूज रिपोर्ट असतं ते 5 मार्काला. आणि त्याच्या ऑर मध्ये स्टोरी रायटिंग. तर स्टोरी रायटिंगमध्ये तुम्हाला 5 मार्कासाठी हा क्वेश्चन आहे. इथे तुम्हाला सुरुवात करून दिलेली असते आणि नंतर तुम्हाला मनाने व्यवस्थित पद्धतीने एक स्टोरी लिहायची असते. ते 5 मार्कासाठी आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टायटलसुद्धा द्यावं लागत असतं. तर तुम्ही टायटल देणं इथं अपेक्षित असतं. आणि इथे सेक्शन 5 संपतो. सेक्शन 6 इज स्किल डेव्हलपमेंट सेक्शन. इट इज फॉर 5 मार्क्स. अँड यामध्ये तुम्हाला 3 वेगवेगळे प्रश्न असतील. त्यामध्ये तुम्हाला इंग्लिशमधून वाक्य दिलेले असतील. त्यात तुम्हाला वेगवेगळे प्रोवर्ब्स असतील, वेगवेगळे सुविचार असू शकतात किंवा काही म्हणी येतील, काही घोषवाक्य स्लोगन्स येऊ शकतात. तर हे सगळं तुम्हाला ट्रान्सलेट करायचं असतं. तर त्याचे 3 क्वेश्चन्स असतात. ते तुम्हाला इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे असतात सगळे हे. आणि काही शब्द देखील असतात. मग ते शब्द तुम्हाला पाठ्यपुस्तकातले येऊ शकतात. तुम्ही जास्तीत जास्त ते वाचलेले असले पाहिजे. वोकॅब्युलरीची तुम्हाला व्यवस्थित जाण पाहिजे आणि एखादं वाक्य वाचल्यावर त्याला ट्रान्सलेट करता आलं पाहिजे. हे या ट्रान्सलेशन स्किलमध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड असतं. तर तेच तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने जमलं पाहिजे. हे असं ओव्हरऑल पेपर पॅटर्न आहे 80 मार्काचं. स्टुडंट्स, नाउ वी विल सी ॲप्रिसिएशन ऑफ पोएम. आता आपण बघूया ॲप्रिसिएशन ऑफ पोएम. त्यामध्ये हे असणार आहे आपल्याला 5 मार्कासाठी. We have already learned the poem Teenager's Prayer and now we will see the appreciation of poem of Teenager's Prayer. Teenager's Prayer आपण शिकलेलो आहोत आणि त्याचा आपण appreciation आता बघूया. 5 मार्काला हा भाग असतो. सगळ्यात सोपा भाग हा आहे. त्यामध्ये बघा आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लिहावं लागत असतं टायटल. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय लिहित असतो, टायटल. मग टायटल लिहिताना कसं लिहायचं, नुसतंच पोएमचं नाव लिहायचं असं कधीच करायचं नाही. आपल्याला तिथे काय करायचं असतं, द टायटल ऑफ द पोएम इज एवढं व्यवस्थितपणे पूर्ण लिहायचं. त्याच्यानंतर असं एक सिंगल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा. त्यानंतर टीनेजर्स प्रेयर एवढा शब्द पूर्ण लिहून तो कॉमा क्लोज करायचा आणि शेवटी फुल स्टॉप द्यायचं. एवढं लिहिल्यानंतर तुम्हाला मिळतो अर्धा मार्क टायटलसाठी. त्याच्यानंतर पोएट लिहायचं असतं. पोएट कसं लिहायचं, तर नुसतंच पोएटचं नाव लिहायचं नाही. इथं पोएट आहेत जे मॉर्स. टीनेजर्स प्रेयरचे पोएट आहेत जे मॉर्स. मग त्यांचं नाव लिहायचं का फक्त जे मॉर्स नाही, तसं केलं तर काहीच मिळणार नाही. पूर्ण लिहायचं. द पोएट ऑफ द पोएम इज जे मॉर्स आणि शेवटी फुल स्टॉप. असं केल्यानंतर तुम्हाला मिळेल अर्धा मार्क. त्याच्यानंतर मग आता मुख्य भाग येतो. ऍप्रिसिएशनचा मुख्य भाग असतो थीम ऑर सेंट्रल आयडिया. हा भाग असतो 2 मार्क्ससाठी. तुम्हाला इथं 4 ते 5 सेंटेन्सेस तरी कमीत कमी लिहिणं अपेक्षित असतं. कमीत कमी 4 सेंटेन्सेस तरी आले पाहिजेत किंवा 4-5 ओळी भरल्या पाहिजेत तिथे आणि त्या सुद्धा मिनिंगफुल असल्या पाहिजेत. हे असं केल्यानंतरच तुम्हाला थीम किंवा सेंट्रल आयडियाचे 2 मार्क्स मिळतील. मग इथं बघा थीम किंवा सेंट्रल आयडिया ह्या पोएमची काय लिहिलेली आहे. काय लिहिली आहे की द थीम ऑफ द पोएम इज अबाउट द टीनेजर्स लाईफ.
आपल्याला या पोएम मध्ये काय शिकवलं होतं, टीनेजर्सची लाईफ कशी आहे आणि जो पोएट आहे त्याला काय आहे, ही हॅज अ डिलेमा अबाउट द टीनेजर्स लाईफ. त्याच्याकडे कन्फ्युजन झालेलं आहे त्याला की हाऊ डू वी चूज राईट पाथ किंवा रॉंग पाथ कडे कसं जाऊ नये, याच्यामध्ये पोएट मध्ये डिलेमा असतो. इथे काय सांगितलं, थीम इज अबाउट द टीनेजर्स लाईफ आणि नंतर इट टेल्स अस अबाउट हाऊ टू टेक राईट डिसिजन्स. पोएम आपल्याला काय सांगते की आयुष्यामध्ये आपण राईट डिसिजन्स कसे घ्यायला पाहिजे. हाऊ शुड बी टेक राईट डिसिजन्स इन आवर लाईफ. हाऊ टू आयडेंटिफाय प्रॉब्लेम्स, प्रॉब्लेम कसे आयडेंटिफाय करायचे. अँड पोएट इज आस्किंग गॉड्स हेल्प अँड गायडन्स फॉर सॉल्व्हिंग दोज प्रॉब्लेम्स. ते सगळे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी पोएट काय करत आहे, पोएट इज आस्किंग हेल्प. पोएट देवाची मदत मागत आहे, देवाचं मार्गदर्शन मागत आहे. ही काय आहे, ही या पोएमची थीम आहे किंवा सेंट्रल आयडिया आहे. ही होती 2 मार्कासाठी. किती मार्क झाले आता, तो वरचा एक अर्धा अर्धा मिळून आणि हे 2 टोटल झाले 3. आता राहिले किती, अजून 2 मार्क्स. मग राईम स्कीम ही असते 1 मार्कसाठी. राईम स्कीम काय आहे हे आपण 1.1 ची पोएम ज्यावेळेस शिकलो त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ एकदा परत एकदा बघायचा. राईम स्कीम आणि मागच्या वर्षी सुद्धा झालेलं आहे. राईम स्कीम काय आहे या पोएमची, ABCB ही या पोएमची राईम स्कीम आहे. मग एवढे 4 अक्षर नाही लिहायचे ABCB म्हणून. इथे लिहायचं ABCB आणि नंतर पुढे लिहायचं दिस इज राईम स्कीम फॉर द पोएम ऑफ टीनेजर्स प्रेयर. एवढं पूर्ण वाक्यात व्यवस्थित लिहिलं तर 1 मार्क. जर नुसतं ABCB लिहिलं तर अर्धाच मार्क देतील. त्याच्यानंतर इथे आणखी 1 मार्क राहील, तो राहील फिगर ऑफ स्पीच साठी, अलंकारसाठी. फिगर ऑफ स्पीच हे सुद्धा 1.1 ज्यावेळेस पोएम शिकवली त्यात झालेलं आहे, मागच्या वर्षी सुद्धा झालेलं आहे. तर फिगर ऑफ स्पीच याच्यामध्ये कोणत्या आहेत, याच्यामध्ये अलिट्रेशन आहे, याच्यामध्ये इन्व्हर्जन आहे. 3-4 फिगर ऑफ स्पीच होत्या, त्यापैकी कोणतीही एक फिगर ऑफ स्पीच तुम्ही लिहायची आहे, ती पण कशी, विथ एक्झाम्पल. फिगर ऑफ स्पीच समजा तुम्ही लिहिलं अलिट्रेशन इज द फिगर ऑफ स्पीच इन दिस पोएम, मग अलिट्रेशनचं एक्झाम्पल ते सुद्धा खाली लिहायचं. मग लिहायचं तिथं एक्झाम्पल ऑफ दिस फिगर ऑफ स्पीच इज ऍज फॉलोज आणि मग त्यानंतर ते एक्झाम्पल लिहायचं. असं केलं तर तुम्हाला याच्यामध्ये 1 मार्क मिळेल आणि हे टोटल अप्रिसिएशनचे असतील 5 मार्क्स. तर तुम्ही याची प्रॅक्टिस करायची आहे आणि अप्रिसिएशन ऑफ पोएम 1.1 चं तुम्ही सगळ्यांनी सॉल्व्ह करायचं आहे आणि त्याचे फोटोज काढून ग्रुपवर टाकायचे आहे. Students, now we will understand our new topic. Topic name is textual poem. This topic is for 5 marks in your paper pattern. पोएट्री सेक्शन मध्ये 5 मार्काला हा टॉपिक असतो आणि या टॉपिक मध्ये तुम्हाला मिनिमम 3 वेगवेगळे प्रकारचे क्वेश्चन असतात. कॅरी आउट द ऍक्टिव्हिटीज असा एक क्वेश्चन असतो. तर तुम्हाला एक पोएम दिलेली असते. आपण ही जी टेक्स्चुअल पोएमची ऍक्टिव्हिटी आहे ही आपण जी पोएम शिकलो 1.1 यावर आधारित ही ऍक्टिव्हिटी घेत आहोत. लेट्स सी टुवर्ड्स द ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी काय आहे, पहिल्यांदा हे आपल्याला फिल इन द ब्लँक्स सारखं पूर्ण करायचं आहे. त्यामध्ये काय सांगितले, द डार्कन रोड लीड्स टू. आता आपल्याला हे सगळ्यांची उत्तरं पोएम मध्ये बघून लिहायची असतात. फक्त आपल्याला व्यवस्थितपणे आधी पोएम समजलेली असली पाहिजे. पोएम समजलेली असली पाहिजे यासाठी तुम्ही आधी पोएम जी शिकवलेली आहे 1.1 ते लेक्चर परत बघितलेलं असलं पाहिजे. द डार्कन रोड लीड्स टू द ग्रेट डिस्ट्रेस. आता ह्याच्यामध्ये काय आहे, पोएम मध्ये सांगितले की जो डार्कन रोड, अंधारा रस्ता आहे, पापाचा रस्ता आहे किंवा वाईट कृत्याचा रस्ता आहे, तो पुढे जाऊन आपल्याला पुढे घेऊन जाणारा आहे ग्रेट डिस्ट्रेस कडे, म्हणजे खूप मोठ्या ताणतणावाकडे घेऊन जाणारा असतो. हे पहिल्या ऍक्टिव्हिटीचं पहिल्या याचं फिल इन द ब्लँक्स झालं. त्यानंतर दुसरं बघा, दुसऱ्यामध्ये काय सांगितलंय, द एज ग्रुप ऑफ द नरेटर. जो पोएट आहे, जो कविता सांगतो आहे, त्याचा एज ग्रुप काय आहे किंवा कुठल्या एज ग्रुप साठी आहे. आपण नेहमी पाहिलेलं की पोएमचं नावच आहे टीनेजर्स प्रेयर. पण टीनेज म्हणजे कोणता आहे, आपण त्या लेक्चर मध्ये शिकलेलो आहे की 13 पासून 19 पर्यंतचा जो एज ग्रुप आहे तो असतो टीनेजर ग्रुप. एज ग्रुप ऑफ द नरेटर इज 13 to 19. हे तुम्ही स्पेलिंग मध्ये सुद्धा लिहू शकता, नो प्रॉब्लेम. त्यानंतर द नरेटर प्रेज. नरेटर म्हणजे पोएट कुणाला प्रार्थना करतोय, ही टीनेजर्स प्रेयर त्याने कुणाला म्हटलेली आहे, तर त्याच्या प्रत्येक ठिकाणी उल्लेख करून दाखवलेला आहे की ती पोएम कुणाला म्हणतोय. नरेटर प्रेज टू गॉड. देवाला उद्देशून त्याने कविता म्हटलेली आहे. आणि नंतर पुन्हा पुढे काय सांगितलेलं आहे, वी शुड से नो टू. आपण त्याच्यामध्ये कशाला नाही म्हणायचं असं पोएम मध्ये दिलेलं आहे. पोएम मध्ये सांगितलेलं आहे की आपण त्याच्यामध्ये कुठल्याही आपल्या रस्त्यामध्ये, आपल्या ध्येयाच्या रस्त्यामध्ये जे कोणते
लोभ येतील, जे कोणते मोह येतील, त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे, नाही म्हणायचं आहे. टेम्पटेशन्स म्हटलेलं आहे त्याला आपल्याला तिथं, टेम्पटेशन्स. Whenever temptations comes to my way, we should say no. तर हे झालं आपली पहिली ऍक्टिव्हिटी. लेट्स सी सेकंड क्वेश्चन इन टेक्स्चुअल पोएम. टेक्स्चुअल पोएम मध्ये एक सेकंड क्वेश्चन आहे, कंप्लीट द फॉलोइंग वे. तुम्हाला हे असं चौकोन मध्यभागी दिलेलं असेल, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला 4 पॉइंट दिलेले असतील की ह्याला उद्देशून 4 पॉइंट भरायचे आहेत कविता बघून वाचून. मग नरेटर रिक्वेस्ट गॉड टू हेल्प हिम. नरेटर म्हणजे कवी देवाला कोणती विनंती करतो की त्याला देवाने काय मदत करावी. आता हे आपण कविता समजलेली असेल तर लगेच वाचल्या वाचल्या उत्तर देता येईल कविता बघून. काय पहिली विनंती, टू स्टँड फॉर राईट, जे काही योग्य आहे त्याच्यासाठी मला उभं राहायला शिकव. टू चूज फॉर द राईट पाथ ऑफ लाईफ, आयुष्याचा जो योग्य रस्ता आहे तो रस्ता निवडण्याचं मला सामर्थ्य दे, असं कवी म्हणतो. अँड देन टू से नो टू टेम्पटेशन्स, व्हेनेवर एनी टेम्पटेशन कम्स टू माय वे ऑफ लाईफ, दॅट टाइम आय शुड से नो टू दॅट टेम्पटेशन्स. त्या मोह होणाऱ्या गोष्टीला आपल्याला काय म्हणता आलं पाहिजे, नाही. अँड टू कीप हिज बॉडी क्लीन अँड फिट फॉर द लाईफ, आपण आपलं शरीर स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवलं पाहिजे. ही विनंती सुद्धा नरेटर काय करतो, गॉडला करतो. तर झाली पहिली ऍक्टिव्हिटी. आणि त्यानंतर दुसरं आहे नेम द फिगर ऑफ स्पीच इन द फॉलोइंग लाईन्स. फिगर ऑफ स्पीच आपण मागच्या लेक्चरमध्ये पण शिकलेलो आहोत 1.1 मध्ये. ईच डे ब्रिंग्स न्यू बिगिनिंग्स. आता ही फिगर ऑफ स्पीच कोणती आहे तर ॲलिट्रेशन. ॲलिट्रेशन कशी आहे, वन लेटर रिपीट्स अगेन अँड अगेन, त्यावेळेस काय बनते, ॲलिट्रेशन बनत असते. इथं बी डबल डबल आलेलं आहे, स्टार्टिंगचं लेटर डबल आलेलं असेल तिथं, तर त्यावेळेस ॲलिट्रेशन फिगर ऑफ स्पीच बनत असते. आणि नंतर आहे इन्व्हर्जन. ही कशी आहे, डिसिजन्स आय मस्ट मेक. ही आहे इन्व्हर्जन फिगर ऑफ स्पीच. इन्व्हर्जन म्हणजे काय, त्याला मराठीमध्ये म्हणतात उलटा पालट. उलटा पालट म्हणजे कशी, तर सरळ वाक्य नाही बोलत, उलट वाक्य बोलतात. इथं सरळ वाक्य काय होणार, वाक्याच्या स्टार्टिंगला कोण येत असतो, सब्जेक्ट. सब्जेक्ट आला का स्टार्टिंगला, नाही. मग सरळ वाक्य काय होणार, आय मस्ट मेक डिसिजन्स, मी निर्णय घेतलेच पाहिजे असं वाक्य आहे. पण मग इथं काय आलंय, डिसिजन्स आय मस्ट मेक, म्हणजे शेवटी येणारा जो शब्द आहे तो त्यांनी आधी घेतला, असं ज्यावेळेस वाक्य बनत असतं त्यावेळेस फिगर ऑफ स्पीच बनत असते, इन्व्हर्जन. आणि आता इथं ही टेक्स्चुअल पोएमची ऍक्टिव्हिटी आपली संपलेली आहे. तुम्ही यामध्ये टेक्स्चुअल पोएम आणि ॲप्रिसिएशन ऑफ पोएम दोन्ही हे 5-5 मार्काचे आहेत. हे जवळपास पुढच्या पण कोणत्या कोणत्या पोएम्स आपल्याला करता येईल याचा एक अंदाज घ्यायचा आहे. पुढच्या पोएम सुद्धा वाचून घ्यायच्या व्यवस्थितपणे. तर इथं आपण आज थांबत आहोत. नाउ वी विल स्टॉप हिअर. थँक्यू सो मच.